नमस्ते. मी दह्याची चटणी बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. मी दह्याची चटणी दाखवते तुम्हाला कशी बनवायची. हे 1 वाटी दही आहे. हे तिखट आहे. हे शेंगदाण्याचं कूट आहे, म्हणजे शेंगदाणे भाजून आहे ना, हे असं बारीक कूट करून घ्यायचं. आणि हे मीठ आहे, थोडीशी साखर आहे. पहिला एकदा शेंगदाण्याचं कूट टाकते मी. हे स्पेशल म्हणजे वाटा बिटायचं नाही, झटपट चटणी एकदम, म्हणजे त्याला टाईम लागत नाही एकदम. म्हणजे तुम्हाला उपवासाला चटणी पाहिजे असेल ना, तर ते अशी लगेच चटणी बनवायची झटपट. याला चटणी झटपट बोलतात, दह्याची झटपट चटणी. 1 वाटी दही, 1 वाटी दाण्याचं कूट, 1 वाटी दही, त्याच्यात थोडीशी साखर घ्यायची, थोडंसं मीठ आणि थोडंसं असं तिखट घ्यायचं. हे असं थोडंसं तिखट आणि असं ढवळायचं, म्हणजे ही झाली चटणी. बघा, या चटणीला काय आहे का खर्च वगैरे, टाईम पण जात नाही आपला आणि एकदम झटपट. म्हणजे कशाबरोबर पण तुम्ही ही चटणी आहे ना खाऊ शकता. साबुदाण्याचे वडे वगैरे केले तर त्याच्याबरोबर पण खाऊ शकता. ही आपली चटणी तयार झालेली आहे. ही दह्याची चटणी स्पेशल झालेली आहे, म्हणजे झटपट दह्याची चटणी.